हिंगणा मतदार संघाचे आमदार समीर मेघे यांनी आपल्या मतदार संघातील विकास काम निधी अभावी रखडत असल्याच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मतदार संघातील नागरिकांसोबत येऊन आंदोलन केले. इतर मतदार संघाच्या तुलनेत आपल्या मतदार संघाला निधी अत्यल्प मिळाला असून त्यामुळे अनेक विकास कामं थांबली आहेत. मतदार संघाचा विकास होत नाही म्हणून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सुद्धा दिलं. मागील 2 वर्षापासून ठीक आहे, मागचं वर्ष आम्ही समजू शकतो करोनाचा काळ होता. या सरकारने काही निर्णय घेतले त्याच्याबद्दल आम्हाला म्हणणं नाही, पण ह्या वर्षी तरी हिंगणा मतदारसंघाला आत्तापर्यंत DPDC मधनं फक्त 2.75 कोटी चे कामं मंजूर झाले. बाकी मतदारसंघामध्ये 5-5, 10-10 कोटीचे झाले. म्हणजे यांचा प्रयत्न काय, तर हिंगणा मतदारसंघाच्या लोकांना अन्याय करणं, विकासापासून वंचित ठेवण्याचं हे काम करत आहे, ज्याचा निषेध आम्ही आज शांतपणाने इथं बसून आंदोलनाच्या माध्यमातून करणार आहे. कुठल्या विकास कामावर याचा परिणाम? नाही बघा, कुठलाच नाही. मागील 2 वर्षापासून आपण ही माहिती काढा की किती कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या कुठल्या हेडमध्ये पैसे गेले, तर आपल्याला कळेल की ही सरकार जाणून बुजून जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत तिथल्या लोका तिथल्या मतदारसंघाला तिथल्या मतदारसंघाच्या लोकांना विकासापासून वंचित ठेवण्याचं पाप हे सरकार करत आहे, आणि त्याचा निषेध आम्ही आज करत आहोत.